या वाऱ्याच्या बसून विमान सहल करूया गगनाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात. चांदोबा तर गुरुजी दिसती कुठल्या मोठ्या मौजेत. हसून चांदण्या करीती किलबिल आपल्या युल्या डोळ्यांनी. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. पासून रोखच येते गुरुजी उशिरा शाळेत. मुले चांदणे फुलती आणि सगळी आपुल्या गमतीत. कधी वर्गातून पळते उल्का ओढ लागुनी पृथ्वीची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. विदेशाची ओठल बघून मंगळास वेळा तसे. रागाने मग मंगळ वेळा मोरा मोरा होत असे. बघून सारे हसता हसता होते चंगळ ताऱ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कधी वेळेवर कधी उशिरा अंगवासेला पूर्ण रजा. राग कधी ना या गुरुजींना कधी पुराणा करती सदा. असे गुरुजी मिळाया करू प्रार्थना देवाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. या वाऱ्याच्या बसून विमान सहल करूया गगनाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची.